तो हाय गाइस, वेलकम बैक टू आवर चैनल। तो गाइस आज जो है हम जा रहे हो, हमारा जो दोस्त है वरुण, उसने हमें बुलाया उसके यहाँ पर। तो वहाँ से वो कुछ ऐसी जगह। तो गाइस अभी जो है हमारे गाड़ी का पेट्रोल पूरा ख़त्म हो चुका था, तो अभी हमने पेट्रोल डाला है गाड़ी में और अभी आगे जाएंगे। तो गाइस यहाँ पर अभी वरुण से मिले हम। वरुण अभी ले जाने वाला है, पता नहीं कहाँ ले जाने वाला है। हो चलते उसने अभी इतना ही बताया कि तू वाटरफॉल करके वहाँ पर जाने वाला आहे। चला भाऊ गाडी चालवा, आता पळत पळत जायचं। आता गुलीगत जाऊ आपण। गुलीगत जाना है वहाँ पर। गुलीगत कुठं जायचं? गुलीगत हो का? रस्ता चुकवतोय रस्ता। हेलो टू माय ब्लॉग। धबधब्याला आणतो धबधबा। मजा आ गई यार, तुम्ही हॅलो बोलला नाही ब्लॉगला अजून माझ्या। गाइस से हेलो टू माय ब्लॉग, से हेलो टू माय ब्लॉग यार। हेलो बोला तुम्ही। ए चले वर नाही इकडनं सर। गाइस से हेलो टू माय ब्लॉग। इकडनं रस्त्यावर नाही, डावीकडनं म्हणलं की डावीकडनं देवळापासून कुठं तरी। ये रास्ता खो गए थे, ये रास्ता खो गए थे दो थे। हे बस सर, गाडी घेऊन जाऊ शकतो का? इथनं पुढं का इथनं असा? तिकडं काय रे? We got Jaydeep Kadam. Hello guys, please like, share, subscribe. बस भाऊ बस, एवढंच पाहिजे होतं। हम बहुत एडवेंचरस ट्रिप पे आए हैं। तो उड गए इथं गाणं टाकायचं। टान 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 टान। लय खतरनाक सीन मॅन। नाही तर कसला काही वास बोलला। नो येडा वाघ आहे ना आपल्या बरंच। बाग शेर गाण लावायचं, पळून जाईल मग तो। गाडी तापली उन्हाने। तिथं तडबंदी म्हणते ना, टप्प्यात जंगली जनावर असणार तिथं। एरिया भारी आहे, क्लास एरिया एकदम। एरिया क्लास कोल्ह्याचं पिल्लू गावाय पाहिजे मला, मी घरीच घेऊन जाईल। बघ ना रे, आपलं इथं रेंज नाही, काही नाही। लाईव्ह ब्लॉगला अजून हाय नाही बोलला। हाय बोला रे, हाय बोला लका। चला पटकन हाय पटकन। इथं लका पार्ट बिर्ट बेकार होते तर असलं ब्लॉग वर टाकल्यावर कसं व्हायचं? हा आता मित्रांनो आतापर्यंत दोन अनुभव होय काय असलं? मी सेटची टाकतो, सेटची लो रिसून टान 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 टान। म्हणजे मी तिथे ट्राय पडलो परत। तू नुसतं पळापळीच कर इकडून तिकडे। चला मित्रांनो, कसं वाटतं इथं? खूप भारी वाटतंय म्हणजे। चल मला बिबट्याचं काय करायचं? सेल्फी स्टिक चला चला पुढे चला। एकच पीस मला लय होईल, माझं 3 दिवसाचं नियोजन होईल। चांगलं बोलायला काहीतरी युट्यूबला टाकायचंय। इकडे चल, थांब आता इज्जतीत बोलणार बरं का, त्याच्या तुला माहिती। हा सुरू कसा करायचा? सुरू कसा करायचा? व्हिडिओ चालूच आहे, नुसता बोल। तर मित्रांनो, आपण आलोय या ठिकाणी येळेवाडी धबधब्यावर। तर आता चाललोय येळेवाडीच्या धबधब्याला आम्ही।
वारण्या लाईक शेअर सबस्क्राईब. डू लाईक इट, डू शेअर इट, डू सबस्क्राईब इट, शो सम लव्ह. हो का इथं वर बघा, इथं धबधबा आहे. बघा इथनं पण एक वाट आहे. ही कुठं जाते वाट? होत वाटतं रे धबधबा. धबधबा अजून सापडलेला नाही. खूप वेळ झालं चालतोय आम्ही. धबधबा काही सापडा नाही. वरून शेट कुठं आणलंय तुम्ही आम्हाला? तुम्ही जिथं आलाय तिथं आणलंय, तिथं आणलंय. धबधबा गावणार आहे का नाही आजच्याला? गावणार ना, शोधलं की नुसती सापडतं. जंगल सफारी झाली. शोधलं की सापडतं. इकडं काय सर्वेस तर खूप दमलाय चालून चालून. हे पाय वाटतं लांब लांब कडव घे ना मला. अजून काय? वारण्याकडे येतो तुम्ही. कुठून हरवलं? टू हिज ब्लॉगिंग चॅनल. आणि प्रेस द बेल आयकॉन. चला हे जाय का? ऐका रे. वो घंटा दाबा दे ना. तिथं जायचंय आपल्याला. अजून खूपच लांब दिसतोय धबधबा. हा अरे कसल्या बुलबुल या रस्त्याला आणले तो आम्हाला. ज्याच्या तुम्हाला हळूच टाळी दे, आपण गाण लावतो. अरे हा चल चाली दे. हसून वाज टाळी दे. फोटो काढू का एक? चेष्टा नाही करत. इथपर्यंत आरामात गाडी आली असते. आरामात इझी. इझिली आली असते. एवढ्या लांब गाडी लावायची गरज नाही. जायचं काय रस्त्याने डायरेक्ट? चल इकडनं जा. इकडनं बघ. कसली वाट आहे खतरनाक. खूप डेंजरस, कॉली डेंजरस. व्हेरी डेंजरस. व्हेरी व्हेरी डेंजरस. खतरो के खिलाडी मध्ये पण एवढे डेंजर. एवढी डेंजरस. हा ऍडव्हेंचर. ओके डेंजर वाट आहे. तिथून जाता येत नाहीये सध्या. बघू शकता इथं बारकसं तळ आहे. बारकसं दिसतंय का? एकदम लहान असं तळ झालेलं आहे इथं. चला चला इथं अजून लय लांब जायचंय. हा मागचे रस्ते एकत्र मिळते. हा ना. मग याच रस्त्याने जायचंय ना? एकत्र आला पुढे. एकत्र आलं का? ऊपर से आवाज आ रही है. वरून आवाज येतात बघ की. असणार आहे वर कोण ना तरी. लयच लागा लय म्हणजे क्वालिटीच ही आहे बरं का. वर नाही काय म्हणतात त्याला. आम्ही सांगतो कसलं खतरनाक वाटतंय बघ की. अरे एकदम असं परदेशात आले का वाटतं. अरे लय खतरनाक वाटतंय. जंगल जंगल सफारी झालं का तर झालं. आरबीड धबधबा क्वालिटी. का ना हळूच एकदम असं पडताना दिसलं पाहिजे वॉटरफॉल. अरे आपल्याला चढून जावं लागतंय का आता वर? जयदीप काय करतोस बाळा? तू व्हिडिओ काढतोस? वरण्या पाण्याचा फ्लो कमी झालाय का? वर धबधबा आहे का नाही नक्की? गावला तर धबधबा नाही तर नाही. हळू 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 पडशील. लोग ऐसा बोलते कि ये वॉटरफॉल एलियन ने क्रिएट किया है. हा अजून काय जय द्या. आहे का? व्ह्यूज जाण्यासाठी काय पण करायचं. कितना असा विषय घे, सगळा दिसला पाहिजे डोंगर. मग एवढी चष्टा लावली तू माझ्या भाऊ, तो जिंदगी. माझा व्लॉग काढत राहावा म्हणून रतन टाटांना त्यांच्या पप्पांना असं चिडवलेलं लोकांनी. बस बस जाऊन दे बस. वरून बस. लय मोटिवेट झालं. अँड गाईज फायनली वी आर हिअर. फायनली एवढं चालून वॉटरफॉलला आलेलं आहे. नियोजन मागे पाणी एक नंबर. माग बघू शकता तुम्ही. वरून पाणी पडतंय. वरून वरून पाणी पडतंय वरून. नीट व्हिडिओ घ्या. आता इथं धबधब्याचं पाणी पूर्ण ट्रान्सपरंट आहे. पूर्ण ट्रान्सपरंट. कसं पोज द्यायचं. पोज फोटोशूट फोटोशूट तर केलाच पाहिजे ना.
बीचला मस्तपैकी पोहून वगैरे झालेले धबधब्यात. आता घरी जायचं मस्तपैकी. भावांनो मजा आली ना? मजा आली ना? मज्जा ओके मध्ये मज्जा, सगळे खुश. चला की मारले कुणाचं नाही आता नाही घ्यायचं मला.